बागुलबुवा. भेंडी. नयन माझ्याकडे पाहतच राहिला. अरे काय केलंस हे? काही कळायच्या आतच समोर तडफडत पडलेली मुलगी अचानक जागेवर उठून उभी राहिली. तिने माझ्या हातातील सुराक्ष शाख खेचून घेतला आणि सरळ त्या चेटकिणीच्या गळ्यावरून फिरवला. ती मुलगी विचित्रपणे हसत तिथून धावत सुटली. मी त्या चेटकिणीकडे पाहत होतो. पाण्यातून मासा बाहेर पडल्यावर जसा तडफडतो तशी ती काही वेळ तडफडत राहिली आणि तिने माझ्या डोळ्यांसमोरच तिचा प्राण सोडला. ती मुलगी ती झाडांमध्ये कुठे गायब झाली होती. अरे असं काय पाहतोस? काय केलंस हे? आता सगळं संपण्यात जमा आहे. माहीत आहे मला, ही चेटकीणच तर या संपूर्ण प्रवासाच्या केंद्रस्थानी होती. हिनेच आपल्याला तिच्या काळ्या जादूने इथे आणलं होतं. हिनेच त्या मुलीची ती अवस्था केली होती. हिला मारलं, आता सगळं संपलं. आपण घरी जायला मोकळे झालो. तू ज्या मुलीबद्दल बोलत होतास, तुला ती माहीत तरी आहे का? कोण होती ती? हो, त्या तिथे पलीकडे कुठे गाव आहे, तिथे राहते ती. मला वाटे तिथे अजून काही गावकरी दिसले. पण तुला हे माहीत आहे का की ती मुलगी जिवंत नव्हती? नयनच्या या वाक्याने मी अवाक झालो. जिवंत नव्हती म्हणजे? अरे अरे म्हणजे ती मुलगी जिवंत नव्हती, ती त्या मुलीची आत्मा होती. आणि मला खात्री आहे की तुला भेटलेली ती माणसं ते देखील कोणी जिवंत नाहीत. अरे काय बोलतोयस तू? हो, हेच खरं आहे. ऐक आता, जेव्हा आपण इथे आलो तेव्हा माझी तब्येत पूर्णपणे बिघडली होती. मला चालता फिरता काय, धड बोलताही येत नव्हतं. आणि काहीच तासानंतर आता माझ्याकडे बघ, हे सगळं ह्या बाईमुळे शक्य झालं. मी त्या बाईच्या मृत शरीराकडे एकटक पाहत खाली बसलो. नयनचे प्रत्येक शब्द माझ्या मनावर ओझं बनून एकावर एक रचले जात होते. मला माहीत आहे ही काहीतरी विचित्र अघोरीसारखी आहे, पण हिनेच मला इथे आणलं, माझी काळजी घेतली, माझ्यावर तंत्रमंत्रांचा वापर करून मला असं पूर्ण बरं केलं. आणि ती मुलगी, तुझी गाडी अजून तिथेच अडकली आहे. अरे सांगितलं ना, ती भूत होती. तिचं संपूर्ण गाव कधीच आगीत राख झालंय. उरली ती केवळ ही भयानक भूतं. या भागात कोणीच फिरकत नाही, कारण सगळेच इथे यायला घाबरतात. इथे सगळीकडे या भयानक आत्म्यांची दहशत आहे. त्यांवर फक्त एकच शक्ती ताबा मिळू शकत होती, ती म्हणजे तुझ्या समोर पडलेली ही बाई. ती दर आठवड्याला गावातून एक प्रेत, एक आत्मा तिच्या सोबत घेऊन येते आणि त्या आत्म्याला अघोरी पद्धतीने त्यांच्या कर्माचे दंड देऊन त्यांना या जगातून कायमची मुक्त करते. आणि आताही ती तेच करत होती. मी चेटकिणीच्या त्या प्रेताकडे, तिथे पडलेल्या सर्व गोष्टींकडे पाहतच राहिलो. माझा अभ्यास कुठेच कमी पडला नव्हता. ही चेटकीणच होती, एक काळी जादू करणारी चेटकीण. पण मग ही आम्हाला मदत का करत होती? ती एक बोक्सी होती, नेपाळमधील काळी जादू करणारी एक शक्तिशाली व्यक्ती. असं म्हणतात ही नेहमी एकटी राहते. तिला जादूटोणा, तुनामुना आणि तंत्राची माहिती असते. तंत्रशास्त्र आणि शिवपुराणानुसार बोक्सी ही एक अशी स्त्री आहे जी सामान्य देव किंवा देवींपेक्षा थोडी वेगळी आहे आणि तिची स्वतःची एक भाषा आहे. या बोक्सीमध्ये दैवी शक्ती असते आणि ती विविध रोग बरे करण्यास सक्षम असते. बोक्सी ही देव, देवी, भूत, प्रेत, पिशाच्य किंवा डाकिनीपेक्षा वेगळी आहे. बोक्सीकडे इतकी शक्ती असते की ती कोणत्याही देवी किंवा चेटकिणीला बोलावून त्यांच्या हस्ते तिच्यासाठी एखादे काम करण्यास सांगू शकते. पौराणिक कथेनुसार शिवाची पत्नी पार्वती हिला सर्वात आधी ही बोक्सी शक्ती प्राप्त झाली. तिने पुढे ही शक्ती आपल्या 7 बहिणींना दिली. त्यांतील सर्वात छोट्या बहिणीकडून हे ज्ञान पुढे मानवांपर्यंत पोहोचलं. बोक्सी हे ज्ञान बहुतेक करून फक्त वयोवृद्ध महिलांना असतं, पण आमच्या समोर असलेली ती बाई याला अपवाद होती. पण हिला जर आपल्याला मारायचं नव्हतं तर मग हिने आपल्याला इथे का आणलं? मला नाही माहीत, पण ती सांगत होती तिची ताकद या सर्वांशी लढायला कमी पडत आहे. कदाचित म्हणूनच तिने आपली मदत घ्यायला आपल्याला इथे बोलावलं असेल. अरे पण आपण काय तिची मदत करणार होतो? आपण नाही,
पण कदाचित आपल्यासोबत गुरुजी असतील अशी तिला कदाचित खात्री होती असेल. या घटनेने मी पूर्णपणे भांबावून गेलो होतो. त्या उलट नेहमी अल्लड वागणारा नयन आज मला हे प्रकरण नीट समजावून सांगत होता. मी त्या बाईच्या निस्तेज देहाकडे पाहत बसलो होतो. खरं तर त्यावेळी हिने आम्हाला त्या किचकंडीपासून वाचवलं होतं आणि मी हिलाच मारलं. मी तिथे बसून अश्रू ढाळत होतो. माझ्या हातून हे काय झालं? मी एका निष्पाप बाईचा खून केला होता. माझ्या हातून हे केवढं मोठं पाप घडलं होतं. मी असं केलंच कसं? मी स्वतःला दोष देत माझे हात तिथल्याच एका दगडावर जोरजोरात मारून घेत होतो. माझी ही अवस्था पाहून नयन माझ्याकडे धावत आला. त्याने मला शांत केलं. तो एखाद्या मोठ्या माणसासारखा मला समजावू लागला. अरे, तू स्वतःला असा दोष का देत आहेस? तू तिला नाही मारलंस. तू तिला फक्त जखमी केलं होतंस. तिच्या गळ्यावरून सुरा तर त्या मुलीने फिरवला होता. बोलता बोलता नयन एकदम गप्प राहिला. विशाल विशाल कुठे आहे? त्याचं बोलणं ऐकून मी एकदम भानावर आलो. विशालला तर ती माणसं घेऊन गेली. ते म्हणाले होते या चेटकिणीला मारलं की आम्ही त्याला सोडून देऊ. आणि तुला हे त्यांचं बोलणं पटलं? अरे, काय केलंस हे तू? मी अजून काय करणार होतो? त्यांनी मला मारलं होतं. विशालला जबरदस्तीने नेलं. माझ्याकडे कोणताच पर्याय ठेवला नव्हता त्यांनी. तुला काय वाटतं? ही चेटकीण तर मेली. आता ठरल्याप्रमाणे ते विशालला सुखरूप सोडतील. भेंडी. आम्ही त्या आत्म्यांनी रचलेल्या त्यांच्याच खेळात पुरते अडकलो होतो. त्यांच्यावर अंकुश ठेवणारी ही बोक्सी आता मरण पावली होती. आता ते मोकळे होते, कधीही कोणाचाही जीव घेण्यासाठी. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.